इच्छा होती की मला लांब फेरा शिकायचं. मी जवळजवळ 6 महिने झाली आहे की मी खूप सर्च करते. मला योग येत नव्हता आणि ज्यावेळेस फीज वगैरे ऐकून की माझी तेवढी कॅपॅसिटी नव्हती, त्यासाठी मी जॉब करून आज इथे जॉइन केलंय मॅम. खरंच मी खूप लकी आहे. मी तुमच्याकडे शिकण्यासाठी आली आणि खूप साऱ्या गोष्टी आणि खरंच हे प्रॉब्लेम इथूनच सॉल्व्ह होणार आहेत. ही गोष्ट मला एक विश्वास वाटत होता तुमच्यावर आणि खूप सारे पॉडकास्ट बघून की माझ्याकडे पैसे खरंच नव्हते. मी फक्त मनात ठरवलं मला जायचंय आणि खरंच अरेंज झालं मॅम आज. खरंच थँक्यू सो मच. बुद्धानेच तुम्हाला ती अरेंजमेंट करून दिली.